कॉन्डम म्हणजे ना हे केलं ना तर काय रोग तेच ते काय केलं म्हणजे ते सेक्स केलं ना हा म्हण सेक्स सेक्स आहे ना केलं तर मोठ्याने म्हण सेक्स सेक्स कार्यकर्त्यांचं कडकडून स्वागत आहे. आपण ह्यांना ऐकलत का मध्ये डिसेंबर महिना संपत आलाय, कडाक्याची थंडी पडले, वर्ष सरत आले, पण ह्या सगळ्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे विषय खोलची संपूर्ण टीम हा सबंध महिना एड्स अवेअरनेस मंथ म्हणून सेलिब्रेट करणार आहोत. त्याच निमित्ताने आम्ही एका नाजूक पण महत्त्वाच्या विषयावर बोलायला आलोय. विषय नाजूक आहे पण महत्त्वाचा आहे, तेव्हा नक्की ऐका, शेवट चुकू नका. या व्हिडिओचा अजिबात शेवट चुकू नका, बघत राहा. प्रश्न महत्त्वाचे आहेत, ऐकत राहा, बघत राहा. तुला सेक्स एज्युकेशन पहिल्यांदा कुठून मिळालं? कोण आपल्याकडनंच मोबाईल. शाळेतनं. आता यूट्यूब लोक बघतात, जेवढे पण आता पिक्चर येतात म्हणलं ते आता कुठला पिक्चर होता असा? भरपूर पिक्चर आहे, मर्डर पिक्चर आहे. मला सांग, तुमच्या कुटुंबामध्ये कधी अशा चर्चा होतात का, किंवा सेक्शुअल हेल्थ अवेअरनेस विषयी काही बोलणं हो होतं? होतं. नाही नाही कधीच नाही. घरच्यांसोबत कधी बोललो नाही, ऑकवर्ड वाटतं जरा. घरच्यांना हा नाही मला काय होईल असं वाटतं घरी? समजा तू विषय काढलास की बाबा आज बसून बोलायचे, आणि त्याला घरचे असं कधी होतं का की टीव्हीला ऍडव्हर्टाईज लागली कॉन्डमची, मग त्यावेळी मुलं बरोबर आहेत तर तुमची रिॲक्शन काय असते, त्यांची काय असते? मोबाईल घेतला होता. मी बघतो आधी कोण उठणार आहे, हे उठणार का, मी उठणार नंतर मी जाणार. नाही आमच्या टीव्ही लागतच नाही कधी कधी. बरं मला सांग, तुला एड्स विषयी पहिल्यांदा कुठून माहिती मिळाली? 9th स्टँडर्ड टेक्स्टबुक. ते Chapter एड्स मध्ये डे वगैरे असतं तेव्हा. सायन्स बुक्समध्ये होतं ते, बायोलॉजी बुकमध्ये होतं ते. पिक्चरमधनंच इन्स्टाला वगैरे म्हणजे सोशल मीडियाद्वारेच समजले मला. तू समजा एखाद्या व्यक्तीला डेट करतेस आणि त्याला एड्स झालं असं कळालं, तर मग तू काय करशील? काय म्हणजे सोडून देईल. तिला मी म्हणणार जेवढा हो तेवढा कम करत जा, म्हणजे नाही का सेक्स. रिलेशन आहे ते ठेवेल, फक्त फिजिकली अटॅच नाही होईल. दाखवू आम्ही त्यांना मेडिकल वगैरे देऊ. प्रेम असेल तर मग सोडून देणं तेवढं पण जमणार नाही. म्हणजे आपल्या इथं कुंडली जुळते का बघतात, त्याच सोबत HIV किंवा STD सारख्या आजारांची टेस्ट चाचणी करायला हवी असं वाटतं का? हो नक्कीच. आत्ताच्या ह्याच्यात कुंडली नाहीच बघत काय मोस्टली. बोलतो? हो, ते टीव्हीवर म्हणतात ना कुंडली जुळेल, मन कधी जुळणार. टेस्ट करणं महत्वाचं आहे. पाय कुंडली मंगळ विंगळ लागला तर लागू दे. ते आता पण लागलेले आहेत. तुम्ही कधी ऐकलं होतं का की म्हणजे एड्स रिलेटेड कुठलीही गोष्ट मिथ म्हणून की ही चुकीची गोष्ट होती, काही मिसकन्सेप्शन होत्या? त्यांच्या घरचं पाणी जरी पिलं ना तरी तुम्हाला एड्स होतो, नुसतं जेवण जरी आलं ना तरी एड्स होतो. त्या माणसाच्या जवळ जायचं नसतं किंवा त्यांच्याशी गोष्टी शेअर करायच्या नसतात, त्यांच्या सोबत राहिल्याने पण होतो वगैरे असं. जास्त कोणाशी बोलायचं नाही. अरे मग नंतर झेपलं की अरे जास्त कोणाशी बोलायचं नाही म्हणजे काय बोललं की शक्य? एड्स होतो असं सांगितलं तुला? बरं, कंडोम यूज करण्याचे ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस काय? डिसएडव्हान्टेज हे आहे की फक्त 95% होते, ते 100% गॅरंटी नाही घेत. ॲडव्हान्टेज हे आहे म्हणजे ते करून केलं पाहिजे कधी पण. काय करून केलं पाहिजे? म्हणजे condom- सर्वनामं खूप वापरतोस तू. कॉन्डम म्हणजे ना हे केलं ना तर काय तेच रोग ते काय केलं? म्हणजे ते सेक्स केलं ना, हा म्हण सेक्स. सेक्स आहे ना केलं मोठ्याने तर म्हण सेक्स. सेक्स हा सेक्स आहे ना म्हणजे केला ना तर आहे ना काय होतं नाही, म्हणजे नाही का ते कॉन्डमनी. आणि जर आहे ना बिना कॉन्डमचा केला तर प्रॉब्लेम होऊ शकतो. मला सांग, HIV आणि एड्सच्यात काय फरक आहे? नाही माहिती, नाही माहिती. त्याच्यात कधी लक्षात दिलं नाही. पण काहीतरी आहे माहिती. काय जरी आहे आपलं चालू आहे पक्षी HIV. HIV इज अ ब्लड ग्रुप, एड्स इज अ डिसीज. पॉझिटिव्ह एजंट आहे आणि एड्स जे काही सिंड्रोम, इम्युनो डेफिशियन्सी, बरोबर. HIV इज. हा, तुम्हाला काही शब्द सांगतो, त्यावर तुमचे जे काही मत आहे, जे काही रिॲक्शन आहे, एका शब्दात सांगायचे. ओके, कॉन्डम, सेफ्टी, सेक्स, ड्युरेक्स. ऑकवर्ड वाटत नाही बोलायला. कॉन, सनील गॉन. मिया खलिफा, मज्जा. हे म्हणजे घाण. नाही बघितलेलं अजून. सेक्स वर्कर्स. ते आता त्यांच्या पोटासाठी किंवा त्यांची भूक मिटण्यासाठी करतात ते. मोस्ट फन जॉब बुधवार पेठ. ठीक आहे, ते त्यांचं काम आहे. रिस्पेक्ट. तर तुम्ही तरुण मुलांची उत्तर ऐकली असतील. आता आपण आलोय सांगलीमध्ये. आपण आता समाजातल्या अशा घटकांना प्रश्न विचारणार आहोत की ज्यांचा आवाज कधीच ऐकला नाही गेलाय, आणि ह्यांना ऐकल्यावर खरंच तुम्हाला प्रश्न पडेल की आपण ह्यांना खरंच ऐकलंय का. चला काय म्हणतात ते बघूयात. तर किरणताई, तुम्ही? माझं नाव किरण आहे, मी सांगलीमध्ये राहते. मी एक धंदा करणारी व्यक्ती आहे आणि ज्या संस्थेत काम करते त्या संस्थेचं नाव आहे संग्राम आणि वेश्या अन्याय मुक्ती परिषद. संग्राम आणि वेश्या अन्याय मुक्ती परिषद हे धंदा करणाऱ्या महिलांच्या बरोबर काम करते आणि HIV आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात काम करते. माझं नाव माया आणि मी आता 16 वर्ष झालं धंद्यात आहे. माझं नाव मीनाक्षी आणि मी एक धंदा करणार व्यक्ती आहे. मी लहान असताना शाळेमध्ये माझ्या एका मित्राबरोबर माझा सेक्स झाला, त्यापासून मी आतापर्यंत
त्या क्षेत्रात आहे. तुम्हाला आता एक एक शब्द सांगतो, त्या शब्दाबद्दल तुमचं जे काही मत आहे ते तुम्ही एका शब्दात सांगण्याचा प्रयत्न करा. कंडम पाहिजे. यूज करायलाच हवं. सुरक्षा. पॉर्न. एकदम असं जिम वगैरे ते बॉडी असते पोरगा तोच दिसते. अश्लील व्हिडिओ ज्याची त्याची चॉईस असते. मला वाटतंय अश्लील व्हिडिओ बघताना आपण ते कुठल्या अँगलने घ्यावेत. म्हणजे परिणाम होऊ शकतो माणसावर. वेश्या व्यवसाय चांगलं आहे. आम्हाला आवडतं. आमचं सोयीच्यानं आमचं धंद्याला आलंय. जगण्याचं साधन. HIV आणि एड्स यात फरक काय? HIV म्हणजे एक विषाणू आहे. एड्स म्हणजे एक दुसरा टप्पा, म्हणजे याच्या विषाणू शरीरात हे झालं ना, ते प्रतिकार शक्ती हळूहळू कमी करत जातो. तर त्या प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळं माणसाला अनेक आजारांचा समूह त्याच्यात निर्माण होतो. म्हणजे जसं की लिव्हरचा, किडनीचा, असे अनेक आजार त्याला होतात. त्यातून त्याची प्रतिकारशक्ती पूर्ण कमी झाल्यामुळं एड्स होतो परत. कंडोम वापरण्याचे फायदे काही सांगू शकता तुम्ही लोकांना? जर कंडोम आपण निरोध वापरलो तर सेक्स करण्याचं जे हे आहे की नाही टायमिंग आहे ते वाढतं. HIV पासून आपली सुरक्षा होते. दुसरं नको असलेला गर्भ आपल्याला राहत नाही. आणि STD, गुप्तरोग ह्याच्यासारखे आजार होत नाहीत. तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबामध्ये जेव्हा कॉन्डमची ॲड लागते तेव्हा तुमच्या काय रिॲक्शन असतं? मला असं वाटतं की त्या हसण्यापेक्षा किंवा त्या ॲडव्हर्टाईजला लाजण्यापेक्षा त्याच्यावर चर्चा करावी. कारण जेव्हा मुलं मोठी होतात त्यावेळेस त्यांना हे माहीत असावं की जरी समजा पहिला जर सेक्शुअली संबंध आला तर निरोध वापरावा. ते चांगली गोष्ट आहे आणि अतिशय हे आहे की लोकांपर्यंत ते माहिती पोहोचायला पाहिजे. ज्याला माहिती नाही त्याला माहिती असेल पाहिजे कॉन्डम कसं यूज करायचा. कॉन्डममुळे HIV होत नाही आहे. HIVची माहिती पहिल्यांदा कुठून तुम्हाला मिळाली? संग्राममध्ये जॉईन झालो तेव्हा संग्रामने आम्हाला HIVची माहिती दिली. ज्या वेळेला संस्थेत ORW म्हणून मी काम करायला लागले त्यावेळेला एड्स काय आहे हे मला समजायला लागलं. एखाद्या व्यक्तीला एड्स झालाय तर त्या व्यक्तीसोबत तुम्ही पार्टनर म्हणून राहाल का? त्याला डेट कराल का किंवा त्याच्यासोबत लग्न कराल का? मला लागण झालेलं आहे. मला होऊन आता 15 वर्ष झाली. आता माझ्यासोबत माझे कार्यकर्ता आहेत, म्हणजे सगळे घरची लोक आहेत, सगळे मिसळून एकत्रच राहतो. कसं असं कधी झालं नाही की भेदभाव किंवा कधी मला असं आजार झाला, मला वाळीत टाकला, असं काही नाही झालं माझ्यासोबत. ह्या संस्थेमध्ये जेव्हा मी जॉईंट झालो तेव्हाच माझा एक पार्टनर मला मिळाला. तो बी HIVच होता आणि तो 11 वर्ष मी त्याच्याबरोबर लग्न करून त्याच्याबरोबर राहिलेलो होतो. लग्न जुळवताना कुंडली बघितली जाते, तर मला सांगा कुंडली बघणं महत्त्वाचं आहे का तितकंच महत्त्वाचं किंवा त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं HIV आणि इतर आजारांच्या टेस्ट करणं महत्त्वाचं आहे? कुंडली बिंडलीचं काही हे नाही आहे. फक्त कसं आहे, फक्त ज्या मुलीचे आणि मुलाचे जे लग्न ठरलेलं असतं त्यानंतर दोघांची पण टेस्ट व्हायला पाहिजे. रक्ताची चाचणी करणं हे अत्यंत गरजेचंच आहे. सेक्स एज्युकेशन, लैंगिक शिक्षण पहिल्यांदा कुठून मिळालं? तवा काय नाही मिळालं. पहिल्यांदा म्हणजे आम्हाला असं काही माहीत नव्हतं आणि त्यानंतर असंच आम्ही सेक्सच्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी या संस्थेचे लोक जे संग्रामचे त्यांनी तिथं आले. मग माहिती द्यायची आम्हाला HIV एड्सबद्दल माहिती द्यायची, गुप्तरोगाबद्दल माहिती द्यायची, कंडोम कसं यूज करायचं माहिती द्यायची. मला सांगा तुम्ही HIVची टेस्ट किती महिन्यातून करता, वर्षातून करता? 6 महिन्यातून HIVची टेस्टिंग करतो. RMC 3 महिन्यातून एकदा करतो. RMC म्हणजे मला असं माहिती मेडिकल रेग्युलर चेकअप, काही उसला आजार असला तर. ज्या दोघर मी प्रायव्हेटमध्ये घेत होते, एक डब्बीला ARTची औषध डब्बीला 3000 होते. आणि मला सांगा की ती फ्री आहे का त्याच्यासाठी काही पैसे आकारले जातात? HIV आहे हे कसं तपासलं जातं? पहिला जे काही व्यक्ती आहे त्या व्यक्तीला आहे का नाही, तिची संमती आहे का नाही पहिला विचारलं जातं. त्याला पहिला काउन्सिलिंग करायला पाहिजे. HIV म्हणजे काय, एड्स म्हणजे काय, गुप्त रोग म्हणजे काय. मग ती स्वतःहून तयार झाली का नाही, मग तिला घेऊन जाऊन आम्ही टेस्ट करू शकतो. फिंगर टेस्ट आहे त्यामुळे लगेच 15व्या मिनिटाला रिपोर्ट मिळतो. HIVच्या बाबतीत अशा काही गैरसमजुती होते का आधी? HIV ते निरोधमध्येच आहे. अजून पण जरा कुठे तुटं जसं चालू आहे की असा हा माणसाला आजार झाला आहे तर ह्याला जवळ नाही ठेवायचं. सगळी जी वस्तू, हिला खोली वेगळी, सगळं असं वेगळी, सगळी त्याचं सामान वेगळं ठेवायचं. HIV आहे ना की तो आमच्यामुळे होत नाही, हा बायकांचा आणि पुरुषांचा जो काय आहे तो रोग आहे. त्यामुळं निरोध वगैरे लावणं बिवणं हे आमच्या डोक्यातच नव्हतं आणि निरोध लावलं तर मजा येत नाही. आईकडून स्तनपानाद्वारे मुलाला HIV ट्रान्समिट होऊ शकतो का? जातो पण कधी की एखादी जखम असली गळ्यात वगैरे तर
नाही होऊ शकत नाही, कारण कसं त्या प्रकारच्या गोळ्या गरोदरीला गोळ्या वेगळ्या चालू असतात. पण ज्या वेळेला डिलिव्हरी होताना तिची नाळ असते ना, ती व्यवस्थेने कापली, तिचं रक्त त्याला आत जाऊ नाही दिलं तर होऊ शकत नाही. दूध वरचं दूध पाजण्याचं डॉक्टर सांगतात. बरं HIV किंवा एड्स या आजारावर परमनंट सोल्युशन आहे का? पूर्ण बरा होऊ नाही नाही त्याच्यावर पूर्ण बरा होणारं असं कुठलंच औषध नाही आहे. सिव्हिलमध्ये जे ART चालू आहे त्यामुळं माणूस जगू शकतो. ART म्हणजे गोळी आहे, ती गोळीची आहे. ते खाल्ल्यावर की नाही HIVचं जे हे आहे विषाणू जे आहे तो बाहेर येत नाही. एड्स हा संसर्गजन्य आजार आहे का? म्हणजे स्पर्श केल्याने होतो? नाही नाही HIV एड्सची 4 कारणं. दूषित सिरिंजमुळे आईपासून बाळाला होणे, तिसरं दूषित रक्त, बरोबर, एक दुसऱ्या माणसाला दुसऱ्याला रक्त चढवणे त्याच्यानं होऊ शकतो, आणि बिना निवृत्त सिक्रेट. ती जर पाळली नाही तर संसर्गजन्य. आणि पुढच्या पिढीला तुम्ही काही संदेश देऊ शकत असाल तर की काय करायला हवं त्यांनी? निरोध वापरा. कंडोम 100% वापरलं ना होणार नाही. संग्रामचा एक ग्रुप काम करतो, विद्रोही महिला मंच. हा विद्रोही महिला मंच शाळांमध्ये कॉलेजेसमध्ये जाऊन सेक्स एज्युकेशन देतं. ज्या वेळेला मुलं वयात यायला लागतात तिथून जर सेक्स एज्युकेशन वगैरे झालं तर मग त्याचा परिणाम फार चांगला दिसतो. आपण यांना ऐकलत का? जर ऐकलं असेल तर विषय खोला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.